हॅलो फ्रेंड्स, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत पावसाळ्यातील अत्यंत गुणकारी अशी कंटुरल्याची भाजी। तुम्ही पाहू शकता खूपच छान दिसत आहे आणि आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते। तर तुम्ही नक्की बनवून बघा। चला बघूया कशी बनवायची ते। अतिशय गुणकारी अशी कंटुरल्याची भाजी बनवण्यासाठी इथे आम्ही 100 ग्रॅम कंटुरले घेतले। त्याला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळेस आम्ही धुवून घेतले आणि त्याचे असे काप करून घेतले। खूपच कोवळे कंटुरले होते म्हणून आम्ही त्यांच्यामधल्या बिया अशाच ठेवल्या आहे, कारण की त्या बिया पण खूपच गुणकारी असतात। तर याचे खूपच हेल्थसाठी खूप छान बेनिफिट्स आहेत। तर तुम्ही पावसाळ्यात नक्की बनवून बघा। तर आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी इथे आम्ही एक कढई घेतली आहे। त्यात आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। अर्धा चमचा आपल्याला जिरं मोहरी टाकून घ्यायचे। त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा। कांदा आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर कलर होईपर्यंत। त्यानंतर आपल्याला 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे। थोडं परतून घ्यायचं आहे आपल्याला। नंतर आपल्याला त्यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे। तिखट घेतली आम्ही। मग आपल्याला जे आपण कंटुरल्याचे काप करून घेतले ते टाकून घ्यायचे। आता आपल्याला हे छानपैकी तेलात परतून घ्यायचे, म्हणजे खूप छान टेस्टी लागतात हे असं तेलात परतलं की। आपल्याला आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते पटकन शिजून जातील। अत्यंत गुणकारी असतं हे कंटुरले। याने जर कोणाला शुगरचा प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा कंट्रोल होते। तर तुम्ही नक्की बनवून बघा। त्यानंतर आपल्याला यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे। सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला। तर तुम्ही ते बघू शकता खूप छान तेल सुटलंय भाजीला। आम्ही 5 ते 6 मिनिट चांगलं परतून घेतलंय। आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे। तर आम्ही अर्धा चमचा जिरेपूड टाकून घेतली आहे। त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा धनेपूड पण टाकून घ्यायची आहे। गरम मसाला पण आपल्याला 1 चमचा टाकून घ्यायचा आहे। 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे। पाव चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची। सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि परत 4 ते 5 मिनिट परतून घ्यायचे। मसाले तेलावर परतले की खूप छान टेस्ट येते। थोडंसं पाणी टाकून घ्यायचं। चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग आपल्याला शेवटी चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं। तुम्ही बघू शकता किती झटपट आपण ही भाजी तयार करून घेतली आहे। शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता इथे रेडी झाली आहे आपली अत्यंत गुणकारी अशी कंटुरल्याची भाजी। तर इथे रेडी झाली आहे कंटुरल्याची भाजी। तुम्ही पाहू शकता किती झटपट आपण तयार करून घेतली आहे। तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। रेसिपी आवडल्यास
व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत. थँक्यू.